विदेशी भाषेच्या मोहापायी ना मायबोली राहिली ना विदेशी, म्हणून दोन्ही घरचा पाहुणा उपाशी अशी आमची गत झाली. इंग्रजीच्या अहंकारापायी मायबोलीची उपेक्षा केली. इंग्रजीच्या अहंकारापायी मायबोलीची उपेक्षा केली. परिणामी जवानीच्या उंबरठ्यावर भाषेची दरिद्री वाट्याला आली. तिला आम्ही उच्च लेखली तिथेच जीवनाची सगळी वाट लागली. आता ना नोकरी ना धंदा, हमाली आम्हाला महत्त्वाची वाटली. नको तुझे लेखू त्या मातेला, उपजत अभिजात दर्जा आहे जिला. वंदन करुणी मनोमनी सांगे कवी आम्हाला, भाषा मरता देशही मरतो, विसरू नकोस त्या मातेला. अमृताहुनी पैज जिंके आहे सामर्थ्य जिच्याकडे. अमृताहुनी पैज जिंके आहे सामर्थ्य जिच्याकडे. त्या मातेची अशी लक्तरे नकोस टांगू तू वेशीला. घेऊन तिचा ध्यास तू आयुष्य लागेल वळणी. होशील तू लेखक कवित्री घेऊन तू शब्दांचे भांडार. दिलास तिजला सन्मान खरा, दिलास तिजला सन्मान खरा, मग मिळेल तुलाही कोठार मानकांचे.